नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनल केटीज वर्ल्डवर। आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे पॅरिसमधल्या आणखीन एका ऐतिहासिक स्मारक बघायला। तर चला सुरू करूया आजचा हा व्लॉग। तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत पाहायला प्लास दे ला कॉन्कॉर्ड, जे अगदी पॅरिसच्या मध्ये आहे। तिथे पोहोचण्याचा सोपा मार्ग म्हणजे मेट्रो लाईन 1चा स्टेशन कॉन्कॉर्ड। तर मित्रांनो, आपण उतरलो आहोत मेट्रो स्टेशन लाईन 1च्या कॉन्कॉर्ड स्टेशनला। बाहेर निघाल्याबरोबर तुम्हाला असं काही दृश्य दिसेल। इतक्या मोठ्या बिल्डिंग आणि सगळ्या एकसारख्या दिसणाऱ्या बिल्डिंग्स आहेत या दोन्ही देखील। आणि ह्या बिल्डिंग्सच्या खाली जर तुम्ही बघाल तर खूप सारे ब्रँडेड शॉप्स आहेत, म्हणजे तुम्हाला दिसतील। तर जर तुम्हाला शॉपिंग करायची पण खूप आवड असेल तर नक्की इथे जाऊन तुम्ही व्हिजिट करा। ह्या स्टेशनवरून जवळपास काही मिनिटांवरतीच प्लास दे ला कॉन्कॉर्ड आहे, पण त्याच ठिकाणी जाण्याआधी आपण थांबणार आहोत एक चर्च बघायला, ज्याचं नाव आहे नोत्र दाम दे ला अजॉम्सियोन। तर हे कॅथोलिक चर्च आहे, जे रोमन नी बनवलं होतं, ज्याला 1670 ते 1676 साली बनवलेलं होतं आणि 1907 मध्ये याला ऐतिहासिक स्मारक म्हणून मोजले जाऊ लागले। कॉन्कॉर्ड स्टेशनपासून अगदी 5 मिनिटं अंतरावरती हे चर्च आहे। हे चर्च बघितल्यानंतर आपण बघणार आहोत आणखीन एक चर्च, जे इथून सरळ 8 मिनिटावरती आहे, लेग्लिस दे ला मॅदेलीन। मॅदेलीन चर्च हे देखील एक कॅथोलिक चर्च आहे, जे नेपोलियन सेनेच्या वैभवाचे मंदिर म्हणून तयार केले गेले होते आणि त्यानंतर येशूच्या साथीदार मेरी मॅडेलीनचे नाव देण्यात आले, म्हणून तिला ह्या चर्चला लेग्लिस सेंट मेरी मॅडेलीन म्हणून ओळखले जाते। इथून जवळपास 9 मिनिटावरती चालत जाऊन आपण पोहोचणार आहोत प्लास दे ला कॉन्कॉर्डला, जे की अगदी पॅरिसच्या मधोमध आहे। आणि हे प्लास दे ला कॉन्कॉर्ड का फेमस आहे तर त्याच्या स्तंभासाठी। तर ह्या स्तंभाची आपण आज हिस्ट्री पाहून घेऊया, इतिहास बघूया। तर हे जे स्तंभ आहे याला ऑब्लिक्स म्हणून ओळखले जाते, जो की एक ग्रीक शब्द आहे। 3000 वर्ष जुने ऑब्लिक्स मूलतः एक नव्हे तर 2 आहेत। आणि हे दोन्ही ऑब्लिक्स लक्सर मंदिराच्या बाहेर होते इजिप्तमध्ये। फ्रेंच मेकॅनिकल घड्याळाच्या बदल्यात इजिप्तच्या शासक मोहम्मद अली पाशा यांनी एक ऑब्लिक्स फ्रान्सला दिले असे सांगण्यात येते। हे ऑब्लिक्स पिवळ्या ग्रेनाइटने बनवले गेले आहे। 23 मीटर म्हणजेच 75 फूट उंचीला तर 250 मेट्रिक टन वजनाचे हे ऑब्लिक्स त्या काळात काही सोपं नव्हतं आणायला। त्यासाठी 49 मीटर लांबीचे सपाट असलेले लक्सर नावाच्या 3 मास्टिंग जहाजाने नाईल ते लक्सरपर्यंत जाण्यासाठी प्रवास केला होता, जेथे जहाजांनी ऑब्लिक्स जवळ जाऊन देण्यासाठी 300 कामगारांनी कालवा खणला। त्यानंतर खूप काही पद्धती वापर करून हे ऑब्लिक्स खाली आणले गेले। ऑगस्ट 1832 मध्ये फ्रान्स पॅडल जहाज, ज्याचं नाव होतं स्पिंक्स, आणि लक्सर जहाज, जे आधीच तिथे गेले होते, याबरोबर ऑब्लिक्सला फ्रान्समध्ये आणण्यात आले। राजा लुईस फिलिप एक, जे तेव्हाचे फ्रान्सचे शासक होते, त्यांच्या काळजीपूर्वक नियोजित सोहळ्यामध्ये हे प्लास दे ला कॉन्कॉर्डवरती ऑब्लिक्स पुन्हा खूप कष्ट करून उभारले गेले होते। मूळ पिरामिडियम, जे की ह्या ऑब्लिक्सच्या टोकावर होते, ते पूर्वे 6व्या शतकात गमावले गेले होते, म्हणून फ्रान्स सरकारांनी 1998 मध्ये ऑब्लिक्सच्या शीर्षस्थानी सोन्याची पाने असलेली पिरॅमिड टोपी जोडली। पॅरिसच्या मधोमध असलेलं हे प्लास दे ला कॉन्कॉर्डची आणखीन काही विशेषता आहे। तुम्ही पाहाल तर इथून बरेचसे तुम्हाला टुरिस्ट अट्रॅक्शन्स दिसून येतील। पश्चिमेला तुम्हाला दिसेल फेमस शॉन्झेलिजे,
तर पूर्वीकडे तुम्हाला दिसेल तुलेरीज गार्डन, एक नॅशनल गॅलरी आहे जे आहे द गॅलरी नॅशनल दुजू दे पॉम, आणि एक म्युझियम आहे ते आहे म्युझे दे लॉरेंजरी. उत्तरला आहे 2 समांतर दिसणाऱ्या बिल्डिंग, ज्याचे पूर्वीकडेची जी बिल्डिंग आहे ती आहे नेव्हल मिनिस्ट्रीची, आणि पश्चिमेला जी आहे ती आहे हॉटेल दे क्रिलॉन. दक्षिणला तुम्ही बघाल तर ब्रिज आहे जे की सीन रिव्हरवर बांधले गेले आहे, आणि ब्रिजच्या पलीकडे आहे फ्रेंच नॅशनल असेंब्ली. मित्रांनो, आता आपण जाऊन पाहूया जार्दा दे तुलेरीस. खूप मोठा आहे हा गार्डन, आणि आतमध्ये बसायला पण खूप छान एरिया केलेला आहे. एक छोटंसं पॉन्ड पण आहे आतमध्ये, जिथे चेअर्स लावलेल्या आहेत आजूबाजूला आणि तुम्ही बसू शकता आरामात. तर आपण जाऊया बघायला तुलेरीज गार्डन.
तर मित्रांनो, आजचा एपिसोड जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एपिसोड घेऊन पुढच्या वीकमध्ये. तोपर्यंत बाय बाय.